तेरी नजर का कसूर है। नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहतात स्टेटस मराठी. मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहत आहात. एकदम व्हिडिओ स्लायडिंग इफेक्ट जो आहे तो एकदम मस्त झालेला आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमधून एडिट केला आहे. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की हा व्हिडिओ तुम्ही कशाप्रकारे एडिट करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये वापरलेलं सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल, तिथून तुम्ही ते मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ बनवताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आणि या मेन विंडोवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जो प्लस आयकॉन दिसत आहे त्याच्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रेशिओ दिसत असतील. हे वेगवेगळ्या प्रकारचे रेशिओ हे वेगवेगळ्या साईजमध्ये आहे. तर तुम्हाला आपल्याला जो आजचा व्हिडिओ बनवायचा आहे तो फुल स्क्रीनमध्ये व्हिडिओ बनवायचा आहे. म्हणजे जो व्हॉट्सअपला स्टेटस तुम्ही पाहत असता एकदम फुल स्क्रीनमध्ये दिसत असतो, त्याचा जो रेशिओ आहे तो आपल्याला सेट करायचा आहे. तर सिम्पली या ठिकाणी जे पेन्सिलचे चिन्ह दिसत आहे लास्टला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी मी जो रेशिओ ॲड केलेला आहे 10802340 हा रेशिओ तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यावा लागणार आहे. हा जो रेशिओ आहे तो म्हणजे एकदम फुल स्क्रीनचे स्टेटस आपण पाहत असतो व्हॉट्सअपला त्याचा रेशिओ आहे. तर हा रेशिओ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिम्पली क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्यासमोर असा प्रोजेक्ट तयार होईल. पण मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, ते म्हणजे आपलं जो आजचं सॉन्ग आहे त्याचा रेशिओ सेट केलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे सॉन्ग ॲड केलेलं आहे त्याचे बीटसुद्धा तुम्हाला मार्क करून दिलेले आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी फक्त फोटो ॲड करायचे आहेत, बाकी काहीही करायची गरज पडणार नाही. हे बीट मार्क केलेले जे प्रोजेक्ट आहे ते तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमधून इम्पोर्ट करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बीट अशा प्रकारे मी मार्क करून दिलेले आहेत. तर आपल्याला याच्यावरती आता एडिटिंग सुरू करायचे आहे. तर सिम्पली पहिलं बीट जे आहे ते आपली एकदम स्टार्टिंगला आहे. तर आपल्याला पहिला फोटो इथंच ॲड करायचा आहे. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला जो फोटो या ठिकाणी ॲड करायचा आहे तो पहिला फोटो या ठिकाणी अशा प्रकारे घ्यायचा आहे. त्यानंतर आपली दुसरी बीट जिथं आहे तिथपर्यंत अशा प्रकारे स्क्रोल करून त्या बीटवरती यायचं आहे आणि सिम्पली हे जे 3 नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे फोटो तिथून पुढं कट होईल. त्यानंतर हा फोटो अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे. याला आपल्याला आता फुल स्क्रीनवरती स्ट्रेच करायचं आहे. तर सिम्पली सिलेक्ट करायचं आहे आणि एका कोपऱ्याचा जो डॉट आहे त्याच्यावरती पकडायचं आहे आणि अशा प्रकारे तोपर्यंत स्ट्रेच करायचा आहे जोपर्यंत आपला फोटो फुल स्क्रीनवरती सेट होत नाही. तर आपला आता फोटो फुल स्क्रीनवरती सेट झालेला आहे. तर मित्रांनो, स्लायडिंग इफेक्ट कशा प्रकारे सेट करायचा त्याच्या अगोदर आपण या ठिकाणी हे सर्व फोटो ॲड करून घेऊया आणि नंतर तुम्हाला मी स्लायडिंग इफेक्ट कशा प्रकारे ॲड करायचा आहे ते सांगून देतो. चला तर मग पटकन फोटो ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, एकदम आपल्या ऑडिओच्या एकदम लास्टपर्यंत आपले हे सर्व फोटो ॲड करून झालेले आहेत. तर आपण या फोटोंना स्लायडिंग इफेक्ट कशा प्रकारे सेट करायचा हे पाहणार आहोत. तर सिम्पली त्यासाठी आपल्याला हा फोटो जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि या ठिकाणी जो मूव अँड ट्रान्सफरचा ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सिम्पली या ठिकाणी एक प्लस की दिसत आहे, ती म्हणजे एक ॲनिमेशन की आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर आपल्याला हा फोटो एका साईडला स्ट्रेच करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे त्याला बरोबर आपण स्ट्रेच करून घेऊया आणि सेंटरला ठेवूया एकदम मध्ये. ओके, तर त्यानंतर थोडंसं अशा प्रकारे या फोटोच्या सेंटरला यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा फोटो आपण पहिल्यांदा राईटला घेतलेला आहे, त्यानंतर सेंटरला आल्यानंतर आपल्याला सिम्पली अशा प्रकारे त्याला लेफ्टला स्लाईड करून घ्यायचं आहे. ओके, तर त्यानंतर आपल्याला या फोटोच्या एकदम लास्टला यायचं आहे आणि हा फोटो आपल्याला पुन्हा या ठिकाणी अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर आपण एकदा पाहूया की हे ॲनिमेशन कशा प्रकारे झालेलं आहे. ओके, तर तुम्ही पाहू शकता की हे अशा प्रकारचे एकदम व्यवस्थित ॲनिमेशन आपल्या फोटोला झालेलं आहे. तर सेम प्रकारे आपल्याला पहिला
पहिल्यांदा आपला फोटो जो आहे तो लेफ्टला जात आहे, तर दुसऱ्या फोटोला आपल्याला तो राईटला करायचा आहे. तर ते कशा प्रकारे करायचे ते एकदा पाहून घ्या. सिम्पली या फोटोच्या स्टार्टिंगला यायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे, प्लस आयकॉनची की क्लिक करायची आहे. त्यानंतर हा फोटो आपल्याला लेफ्टला ओढून घ्यायचा. त्यानंतर या फोटोच्या सेंटरला यायचं आहे आणि हा फोटो आपल्याला अशा प्रकारे राईटला ओढायचा आहे. ओके, तर नंतर पुन्हा या फोटोच्या लास्टला यायचं आहे आणि हा फोटो आपल्याला पुन्हा पहिल्यांदा जिथं होता तिथपर्यंत अशा प्रकारे माघारी घेऊन टाकायचा आहे. ओके, तर एकदा पाहूया की ह्या दोन्ही फोटोचं ॲनिमेशन आपलं व्यवस्थित झालेलं आहे का नाही. ओके, तर तुम्ही पाहू शकता की या दोन्ही फोटोचं ॲनिमेशन जे आहे ते आपलं एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर पुढच्या फोटोंना मी ॲनिमेशन सेट करून घेतो पटापट. आपण भेटूया ॲनिमेशन सेट केल्यानंतर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्व फोटोंना ॲनिमेशन ॲड करून झालेलं आहे. आपण एकदा व्हिडिओ प्ले करून पाहूया की कशा प्रकारे ते ॲनिमेशन झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की ॲनिमेशन एकदम व्यवस्थित सेट झालेले आहे. आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम मस्त असा झाला आहे. पण मित्रांनो, याच्यामध्ये आता थोडंसं काहीतरी आपण चेंज करणार आहे. तो म्हणजे आपल्याला या फोटोंमध्ये थोडासा एक बीट इफेक्ट म्हणजे एक इफेक्ट ॲड करायचा आहे. तो इफेक्ट आपण या ठिकाणी ॲड करूया. तर या स्टेटसमध्ये आपल्याला थोडंसं अशा प्रकारे पुढे यायचं आहे. याच्यामध्ये एक इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी हा फोटो सिलेक्ट करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि प्लस ॲड इफेक्टमधून आपल्याला सिम्पली ओपेसिटी अँड विजिबिलिटीमधून एक इफेक्ट भेटणार आहे, तो म्हणजे ब्लिंकचा. तो इफेक्ट या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे. त्याला आपण थोडीशी एक सेटिंग चेंज करणार आहे त्याची. पहिल्यांदा सुरुवातीला हा इफेक्ट एकदम 0वरती करायचा आहे आणि या प्लस कीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणाहून 1 सेकंद पुढे यायचं आहे आणि पुन्हा हा इफेक्ट आपल्याला एक 10 ते 11च्या दरम्यान ठेवायचं आहे. त्यानंतर इथून आपल्याला पुन्हा असं एक थोडंसं पुढे यायचं आहे. त्यानंतर पुन्हा प्लस कीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 1 सेकंद पुढं घ्यायचं आहे आणि पुन्हा हे 0 करायचं. म्हणजे या ठिकाणी आपण ॲनिमेशन तयार केलेलं आहे. तर हे ॲनिमेशन आपण पाहूया की व्यवस्थित सेट झालेलं आहे का नाही. तर तुम्ही पाहू शकता हे ॲनिमेशन जे आहे ते आपली बीट म्हणजे जे एकदम लास्टला बीट पडत आहे त्याच्यावरती सेट झालेलं आहे. तर आता हे आपल्याला हा जो इफेक्ट आहे तो सर्व फोटोंना द्यायचा आहे. त्यासाठी सिम्पली याला सिलेक्ट करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि या 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर सर्व फोटोंना हे आपल्याला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्व फोटोंना हा इफेक्ट आपला कॉपी करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक टेम्पलेट ॲड करायचा आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपले टेम्पलेट ज्या फोल्डरमध्ये असेल त्या फोल्डरमधून आपल्याला ते टेम्पलेट या ठिकाणी अशा प्रकारे ॲड करायचं. टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली याला स्ट्रेच करून फुल स्क्रीन करून घेऊया. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटी या ऑप्शनमध्ये जायचं आहे. इथून आपल्याला जो 2 नंबरचा ऑप्शन दिसत आहे लाईटन, याच्यावरती क्लिक करून जो त्याच्यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे तो स्क्रीन आपल्याला इनेबल करायचा आहे. तर आपण एकदा सिम्पली थोडासा व्हिडिओ प्ले करून पाहूया की कशा प्रकारे दिसत आहे. तुम्ही पाहू शकता आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम मस्त लुक आलेला आहे या टेम्पलेटने. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे आता पूर्णपणे एक्सपोर्ट म्हणजे पूर्णपणे तयार झालेला आहे. तर नंतर आपल्याला या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे. सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपला लोगो ज्या फोल्डरमध्ये आहे तिथून हा लोगो आपल्याला या ठिकाणी इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर त्याची साईज व्यवस्थित अशा प्रकारे लहान करूया
आणि त्याला बरोबर या ठिकाणी सेंटरला ॲड करून घेऊया. नंतर हा लेअर आपल्याला पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करायचा आहे आणि जो एक्स्ट्रा झालेला पार्ट आहे आपल्या टेम्पलेटचा आणि लोगोचा तो दोन्हीसुद्धा आपल्याला कट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो आता आपला जो स्टेटस आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा स्टेटस एक्सपोर्ट करायचा आहे. त्यासाठी वरच्या कोपऱ्यामध्ये जे बाणाचं चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओमधून व्हिडिओच्या या ठिकाणी असणाऱ्या एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं. आपला प्रोजेक्ट जो आहे तो एक्सपोर्टिंग चालू होईल. जेव्हा आपला प्रोजेक्ट 100% एक्सपोर्ट होईल तेव्हा आपल्याला सिम्पली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ जो आहे तो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.